ಹೇಳಿದ್ರೆ ಈಗ ಫಾರೆಸ್ಟ್ ಅವ್ರು ಕ್ಲಿಯರೆನ್ಸ್ ಇರಲಿ ಅಂದ್ರೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು? ಅಲ್ಲಲ್ಲ, ಅವ್ರು ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಇಂಜಿನಿಯರ್ ನೀವಾದ್ರೂ ಮಾತಾಡ್ರಿ, ನಾನಾದ್ರೂ ಮಾತಾಡತ್ತೇನ್ರಿ. ನೀವು ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿದ್ರಿ, ನಿಮ್ಗೆ ಸೊಲ್ಯೂशन ಬೇಕಾಗಿತ್ತು. अंदर भी माता एक मिनिट मी बोलतो आहे का? आता तहसीलदार साहेब पण तुमची सेवा करायला चालेल, मी पण तुमची सेवा करायला, मी पण सेवा करायला चालेल. तुम्हाला त्रास देण्यासाठी मी फोन चाललो की आज तुम्ही निवेदन दिला, पुढं 1 महिन्यानंतर बघू, 2 महिन्यानंतर. आत्ता तुमच्या गावी जाऊया. PW इंजिनियर साहेब आले, तिने काय म्हणते, आमचं रोड सेक्शन आहे 1.2 किलोमीटर. मेट्रिक पण झाला होता तेव्हा पार्सल ऑर्डर एक बोलायची लो पाणी 1.2 मेट्रिक पण झालेला आहे. तेव्हा फॉरेस्ट डिपार्टमेंट अडवल्यानंतर आम्ही केलं नाही, कॉन्ट्रॅक्टर पळून गेला म्हणून सांगता येते नाही. आता जाऊया तिथं, जाऊया, जाऊन फॉरेस्टवाला पण बोलून घेऊया. तहसीलदार साहेब आहे, इंजिनियर आहेत, मी आहे. मी फक्त रोड करणार नाही, मी प्रोटेक्शन करणार. बरोबर.